नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला आकाश वर्णे. तर आज आपण ना हल्लीच झालेला दसरा सण, तर त्या दिवशी ना आपल्या कणकवलीमध्ये ना बैलगाड्यांच्या स्पर्धा भरवलेल्या. तर त्या स्पर्धा ना दरवर्षी भरवल्या जातात आणि ती स्पर्धा धालकाटी मित्रमंडळ भरवते. तर ते तुम्हाला आज दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.